येयल्या उपरांत न्ही तेचे प्रेझेंटेशन तो करताच, शिवाय काय प्रॉब्लेम ना. तो आतांच खाव कसो दिसपाक लागला म्हाका. पण अपर्णा म्हणटा तशें हॅव सम पेशन्स, तेच हांव दवरता. मैं थोड़ा जेम्स यूज़ करा बिकॉज फॉर द चिल्ड्रन नो जस्ट आई एम यूजिंग जेम्स. ये तो बच्चों का फेवरेट फेवरेट. आपको जैसा चाहिए तो वैसा डेकोरेट कर सकते हैं विद द फ्रूट्स ना. केक करताना खूप मजा आली. पण हो केक मिस करताले आमचे अपर्णा हांगा ते शॉपिंग करता मिस केला तेंगे. वो अपन ना अच्छा हुआ मिस किया, अदरवाइज अभी कट करने के लिए बोलती हो. राईट. चलो आमचं चिल्ड्रन्स डे स्पेशल गेस्ट हाऊस पार्टी केक रेडी. फक्त एक काम करा अपर्णा, याद ना आहे का अपर्णा ना आहे ना मागे केक कट करूया. थँक्यू. बहुत अच्छा केक आपको दिखाया. थँक्यू व्हेरी मच. तुम्ही खंयच वचनाकात, आम्ही हो केक घेवन स्पेशल भुरग्यांक वांगडा वयतले. थंय मजा करतले. खंयच वचनाकात. फायनली अपर्णा आम्ही मातृ छैन आतां पावल्या. खरेंच तुझो केकूय इतलो सारको टेस्टी आणि यम्मी आसा एंड माय गिफ्ट्स आर ऑल्सो रेडी. येस. मागीर आमी चड टायम कित्याक काडुया, भुरगीं आमकां रावले आसतलीं भितूर. चल तर चल. या. नमस्ते. बसा बसा. नमस्कार मुलांनो. माझं नाव अविनाश आणि मी अपर्णा. आज तुमच्याबरोबर थोडीशी मजा, थोडी मस्ती आणि थोडे खेळ खेळण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. पण त्याच्या पहिल्यांदा एक प्रार्थना झाली पाहिजे असं मला तरी वाटतं. हो, पण हे करण्या अगोदर तुम्हाला माहीत आहेच की चिल्ड्रन्स डे आहे आता. हो, कोणी सांगू शकता का की चिल्ड्रन्स डे म्हणजे काय ते? हां, बालदिन. हा दिन म्हणजे मुलांसाठी दिवस. सो हाच साजरा करण्यासाठी आम्ही इथं तुमच्याबरोबर आहे. त्याच्या हा कार्यक्रम सुरू करण्या अगोदर छोटीशी प्रार्थना चालेल?
एकदम खरीच एकदम बरी सुरुवात झालेली आहे आजच्या चिल्ड्रन्स डे दिसा निमतान. खरेंच एक सुंदर अशी सुरुवात. सो आता आमची प्रार्थना जाल्ली आसा, आता थोडी मातशी मजा, थोडी धमाल करूया. हा जो राउंड होता त्याचे विनर आहे भारती अँड विना. तुझं नाव काय? सिमरन. मला गाणं म्हणून दाखवशील? आसरट पासरट केळीचे पान, रत्नतेन केला से छान, काढले केर धुतले हात, पडले ताड घेतले पाणी, उमड भातच्या चिवड, विल्ले बसली जिबल्यासाठी, जेव्हा जेव्हा भरपूर जे पोट भरून दे कर दे. व्हेरी नाईस. तुम्हाला कोणाला कोणाला केक आवडतो? हात वर करा सगळ्यांना. कोणाला कोणाला आवडतो ते? अरे वा, सगळ्यांनाच आवडतो. मग आपल्या अविनाश दादानी आणि शेफ साई आणि शेफ जोशी सरनी आपल्यासाठी केक बनवला आहे. शेफ साई आणि शेफ जोशी प्लीज कम. कुणाला आवडतात? सगळ्यांनाच आवडतात.
मग आमच्याबरोबर पीटर आहे मॅक्सिन सुपर सेंटरमधून. त्यांनी तुम्हा सगळ्यांसाठी चॉकलेट्स आणले. रट के क्यों टैंकर फुल, आंखें बंद तो डब्बा गुल. तू काय गाणार? हां पत्का पत्का नासरे तुझी पिल्ले पासरे. एक पिल्लू हरवला पोलिसाने पकडला. तू बाळकणाचा मी माझ्या आईच्या आई केली कामाला मी आलो सारे. अरे वा, आता तू गाणी म्हटली म्हणून तुला चॉकलेट. आई सारखी दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराशानंद शिकणे आई, मुलानं शिकणे आई. ती सवाडवी ती सांभाळी, ती सवाडवी ती सांभाळ. ती करी सेवा विनती काळी, ती करी सेवा विनती काळी. देवानंद नमनी मस्तक आईच्या पायी, मुलानो आईच्या पायी. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराचानंद शिकणे आई, मुलानं शिकणे आई. आपण खूप मजा आली आहे. खरेच मजा आली आणि तुमका सगळ्यांक धन्यवाद ज्यांच्यानी आमच्या बरोबर इतली खूप आभार मानते. आणि दरवाजे खोल रे. So this was our Children's Day special guest host Bite It. आम्ही आज खूप मजा केली. या भुरग्यांनी खूप मजा केली, तेमकाय मजा आयली. हो प्रोग्राम तुमका कसो दिसलो हे मात्र कळोवपाक आमकां विसरू नाका. खरेच या फावट तर एकदम विसरू नका. कॉन्टॅक्ट करात features@prudentmedia.in. For now, bye bye. Bite, eat and stay connected with us. And don't forget to watch our next episode at the same day and same time. Till then, keep watching Prudent. Bye.